कधी मित्रांनो तुमच्या BBS यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलेलो आहे आर्शल वनच्या शॉपला. तर या ठिकाणी लागलेले आहेत योगेश्वर बँड चार्टी, जगदंबा बँड शहापूर आणि गायत्री बँड अंमळनेर देवडी आणि आपला मोहिनी ब्रास बँड पण उभा आहे मित्रांनो या ठिकाणी. तर चला योगेश्वर बँडचं साऊंडच्या कामासाठी गाडी जाते. तर मित्रांनो योगेश्वर बँड चार्डी या गाडीचा आता साऊंड निघण्यासाठी जाते गाडी. तर तेवढ्या वेळेत आपण दुसऱ्या गाड्यांना बघू. तर इथं 4 गाड्या लागलेल्या आहेत आता. तर गाडी रिवर्स होते, पूर्ण साऊंड वायरिंगचं काम झालेलं आहे. तर मित्रांनो हे प्रशांत वगैरे दोन आहे. तर आता गाडी जाते मित्रांनो साऊंड टेस्टिंगसाठी. तर बाळा दादा, तर आपण पण जाऊ तिकडे. कृष्णा बँड भी हां, तर मित्रांनो आपण व्हॅन आणलेली आता. तर तुम्ही बघितलेली आहे की योगेश्वर बँड चार्डी यांची गाडी गेलेली आहे साऊंडसाठी. तर आपण तिकडे जाणार आहेत. तर त्यांची कार या ठिकाणी उभी आहे, क्रेटा. तर आता आपण जगदंबा बँड शहापूर यांच्या न्यू गाडीकडे आलेलो आहे. तर गाडीचं पण आता जवळपास वायरिंगचं काम पूर्ण होण्यामध्ये आता. तर गणपतीची ऑर्डर घेतलेली आहे. तर गणपतीपर्यंत गाडी रेडी होणार आहे. तर या ठिकाणी कॉन्टॅक्ट नंबर आहे मित्रांनो. काय रे भाऊ बाई, काय असतात भाऊ तुम्ही देखील जण काय समजत नाही मला नेमकं. तर या ठिकाणी गायत्री बँड देवडी यांची न्यू गाडी मित्रांनो, फ्युरो 11. तर हिचं पण काही तिच्या साऊंड वायरिंगचं पूर्ण काम झालेलं आहे. तर या गाडीचं पण आज उद्यामध्ये साऊंड निघेल. तर या गाडीचं असा लुक मित्रांनो. तर या गाडीचं पण साऊंड निघेल लवकरच. तर पूर्ण न्यू सेटअप बनवलेला आहे गाडीमध्ये. सर्व मिड कॅबिनेट वगैरे सर्व काही न्यू आहे. तर गायत्री बँड अंमळनेर 91, त्या गाडीचा नंबर 73 आहे. आणि योगेश्वर बँड गाडीचा 07 नंबर आहे. आणि इकडे बघू शकता तुम्ही मोहिनी ब्रास बँड अंमळनेर. या गाडीमध्ये पण साऊंडचा अपडेट करण्यासाठी आलेली मित्रांनो गाडी. तर वरती बघू शकता तुम्ही. तर सुरतला गेलेलो होतो मित्रांनो आपण गाडीसोबत. तर 1 नंबर परफॉर्मन्स झाला होता त्या ठिकाणी. आता ऑर्डरी आहेत पुण्या साईडच्या गाडीला. बघू आपलं जमलं तर आपण जाऊ, असा काही विषय नाही. तर उद्या ऑर्डर आहे गाडीला एरंडोल का चोपड्या साईडला ऑर्डर आहे. तर त्याच्यामुळे गाडीचं थोडं साऊंड सिस्टीमचं काम कडक करण्यासाठी आणलेले आहे. आणि मोहिनी ब्रास बँड अंमळनेर यांचे गाडी चालवणारे ड्रायव्हर दादा आहेत सागर भाऊ. आणि मोहिनी बँडचे मॅनेजर आहेत अतुल दादा मांडळकर. आणि आर्टिस्ट लोक आहे आपले मोहिनी बँडमधले. मित्रांनो आता बादल आलेला आहे. तर आपली गाडी साईडला लावलेली आहे. चला आपलं KTMवरती जाऊ आपण. तर मित्रांनो हा ब्रास बँड अंमळनेर यांच्या गाडीचं ऑर्डरसाठी जात आहे का काही काम चालू आहे छोटं मोठं, काही माहिती नाही आपल्याला. पण गाडीचं काम करत आहे काहीतरी. मित्रांनो आपण आता चहा नाश्ता केलेला आहे या ठिकाणी शिवाजी हॉटेलवरती. तर बादल पैसे येतो त्या ठिकाणी. तर चला आपण आता KTM भरपूर दिवसापासून फिरवलो आहे पंजाबी. त्याच्यामुळे बादल अरे जवळच आहे साऊंड टेस्टिंग ना काम आहे. तर विषय आहे माहिती का मित्रांनो. आता बँडची गाडी जवळ आलेलो आहे आपण. तर धरणगाव रोडला ओपन प्लेस आहे मित्रांनो हा, बुलढाणा अर्बन बँक वेअरहाऊस जवळ.
तर सर्व या बँडच्या गाड्यांचं टेस्टिंग याच ठिकाणी होतं. हर्षदादांकडे ज्या गाड्या लागतात त्यांच्या. चला अजून साऊंड टेस्टिंग काही चालू दिसत नाही आहे, पण बघू. मशीन वगैरे चालू आहे. चेक चेक साऊंड. हॅलो चेक चेक